नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मॉम्स फूड कट्टामध्ये। आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा आणि समाधानाचा जावो आणि श्री स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते। तर आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा। रियांच्या स्कूलमध्ये आहे आज पार्टी, त्यामुळे रियान झालेला आहे रेडी आणि रियानसोबत रियानची मम्मा सुद्धा रेडी झालेली आहे। आम्ही जाणार आहोत आधी कुठे, मंदिरात, आणि त्यानंतर स्कूलमध्ये। स्कूल जवळच मंदिर आहे, शंकराचं आहे की नाही माहीत नाही मला, पण बघणार आहे। जर तिथे नाही जमलं तर मग रियानला स्कूलमधनं जेव्हा पिक करायला जाईल ना तेव्हा जाऊ। कोळीवाड्यामध्ये आहे माहिती आहे, पण इकडे कुठे आहे माहीत नाही। तर साईबाबाचं तर आहे, पण बाजूला कोणतं आहे मला कल्पना नाही आहे, तर जाऊया। लहान असताना ना हे जे श्रावणाचे दिवस आहेत आणि श्रावणाचे सण आहेत ना, जी खूप मज्जा असायची, खूप मस्ती असायची, खूप आठवणी आहेत ज्या तुमच्यासोबत नक्की शेअर करेन व्हिडिओच्या एंडला। तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा। केक केलेला आहे, तर केकची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा। आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही। तर चला जाऊया स्कूलमध्ये। चलो चलो बाय बोल, बाय। रियल झालं स्कूलमध्ये। हा बघा, मला मारतो मग, मला कोण मारतं? कॉक्रोच चालतो ह्याचा 17 वेळा, इकडे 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 इकडे। चला चला चला, नको राहू देत, चल। कुठे साहेब? स्कूलला। पाण्याची बॉटल नाही घेतली तू? वॉटर बॉटल नाही घेतली ना? बघा रियान, मी तर रियानची मम्मा। चला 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 लवकर। चलो चलो। बाकी 10 रुपये इथे बघा, कोणी पैसे दिले। I am here. Suchi gone from the vehicle. दलपोकीला ये इथे, हे पकड आम्ही सकाळी 6ला येऊन इथे जेवून बोलते, त्याचा विचार नाही करत तुम्ही काय जागा नाही, याला अर्थ नाहीये।
चल. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी चाय टाईमसाठी एक मस्त असा केक दाखवणार आहे. चॉकलेट केक आहे. त्यासाठी इथे मी 1/4 कप चॉकलेट घेतलेला आहे. बारीक कट करून घ्यायचं. त्यानंतर 1/4 कप तेल घ्यायचं. घरातलं कोणतंही खाण्याचं तेल घेऊ शकता. त्यानंतर 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. 1 अख्खं कप घ्यायचं आहे. तर 2-3 चमचे मी ठेवलेली आहे. थोड्या वेळानंतर घालणार आहे पुढे. त्यानंतर अर्धा कप दूध घ्यायचं. गरम दूध घ्यायचं. त्यामुळे हे चॉकलेट जे आहे हे व्यवस्थित मेल्ट होणार आहे. त्यामुळे गरमच दूध घ्या फ्रेंड्स. थंड दूध घेतलात तरी ते चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होणार नाही. ते 15-20 मिनटं ठेवून घेऊया. आपला चॉकलेट बघू शकता व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला गुठळ्या वाटल्या तर गाळूनसुद्धा घेऊ शकता फ्रेंड्स तुम्ही हे मिश्रण. त्यानंतर आता आपण सुकं मिश्रण करून घेणार आहोत. त्यासाठी बघा 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर घेणार आहे. तर मी अर्ध्या चमच्यानेच घेतलं आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे घेतलेले आहे बघू शकता. पण अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर. अजिबात कन्फ्यूज होऊ नका आणि कन्फ्युजननी काही चुकीचं करू नका फ्रेंड्स. केकमध्ये प्रमाण हे महत्त्वाचं असतं. तर इथे गाळून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर 2 चमचे कोको पावडर घेतलेली आहे. कोको पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. आणि इथे बघा ही उरलेली पिठी साखर आहे तीसुद्धा मी घेतलेली आहे. चाळून घेणार आहे. थोडीशी पिठी साखर मी तिथे ॲड केली होती आणि थोडीशी इथे ॲड करते. फरक काहीच पडत नाही. टेस्टमध्ये काही फरक येत नाही. पण मला असं वाटलं होतं की थोडंसं जास्त गोड होईल. पण नाही, मला ती पिठी साखर 1 कप पूर्ण लागलेली आहे. आणि आता जे आपण ओलं मिश्रण तयार केलं होतं चॉकलेटचं ते इथे थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. तर इथे मी 1/4 कप दही घेतलेलं आहे. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर 1 चमचाभर व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. ह्याने टेस्ट खूप छान येते. सुगंध खूप छान येतो टेस्टपेक्षा. तर इथे बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जितकं आपण मिश्रण तयार केलं होतं ना ते सर्व आपल्याला लागणार आहे. ते व्यवस्थित हळूहळू करून घालायचं. एकदमच सगळं ओतू नका. कधीतरी काय होतं मिश्रण थोडंसं 2-3 चमचे कमी लागतं. त्यामुळे बघा इथे मला सर्व मिश्रण लागलेलं आहे. तर कसं होतं दही आपण वापरतो आणि दही कधीतरी पातळ असतं कधीतरी घट्ट असतं. त्यामुळे थोडंसं प्रमाण 1-2 चमचे इकडे तिकडे होऊ शकतं. तर हे जे पातळ मिश्रण जे आपण केलं होतं ना ते थोडं थोडं करून ॲड करा. इथे बघा आपलं मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. आता इथे टोप तापत ठेवणार आहे. तर मी केक टोपमध्येच करते. तर त्या टोपामध्ये एक जाळी ठेवून घेतलेली आहे. जी आपण भांडी गरम भांडी वगैरे पातेलं वगैरे काढून ठेवण्यासाठी ठेवतो ना ती. आणि हे पातेलं 10 मिनटं फास्ट फ्लेमवरती प्रीहीट करून घेणार आहे. तोवर इथे आपला बेकिंग ट्रेसुद्धा तयार झालेला आहे. त्याला मी मस्त बटर पेपर लावून घेतलेलं आहे. चारही बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं हे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. तर इथे बघा मी व्यवस्थित मिश्रण घालून घेणार आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित टॅप करून घ्यायचं. टॅप केल्याने काय होतं ह्यामधले जे एअर बबल्स असतात ना ते निघून जातात आणि आपला केकमध्ये जे काय एरिएशन तयार झालेलं असतं ना बबल्स तयार झालेले असतात ते निघून जातात. आपला केक मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी होतं. तर इथे मी सर्व मिश्रण घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित टॅप करून घेणार आहे. 2-3 वेळा टॅप करायचं, जास्त वेळा करायचं नाही. आणि वरून मी चॉको चिप्स घालते. चॉको चिप्स अगदीच ऑप्शनल आहेत. घालायचे असतील तर घाला, नाहीतर स्किप केलात तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा प्रीहीट झाल्यानंतर यामध्ये मी आपलं केकचं भांडं ठेवून घेतलं होतं. एक 40 ते 45 मिनटं लागतात लो टू मीडियम फ्लेमवरती. इथे बघा आपला केक मस्त तयार झालेला आहे. सुरी अगदी सेंटरला टोचायची आणि बघायचं सुरी आपली एकदम क्लिअर आली की समजायचं आपला केक तयार झालेला आहे. तर इथे आपण केक कट करून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त प्रमाण लक्षात ठेवायचं फ्रेंड्स आणि प्रमाण अजिबात चुकायचं नाही. जर तुम्हाला प्रमाण कळालं नाही ना तर व्हिडिओ पॉज करा, लिहून घ्या कशावर तरी, जेणेकरून तुमचं प्रमाण चुकणार नाही. तर इथे बघा व्यवस्थित केक कट करून घेते. केक कट करताना पण बघा किती मस्त
मस्त स्लाईस पडत आहेत आणि जाळी बघू शकता तुम्ही. आणि टेस्टला तर अप्रतिम झालं होतं. ह्यावरती चॉकलेट सिरप किंवा हर्षीजचं जे चॉकलेट सिरप मिळतं ते वगैरे घातलात आणि मुलांना दिलात तर मुलं खुश. एक नंबर केक तयार होतं. एकदा नक्की ट्राय करा, मुलांना बनवून द्या. त्यांना कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स घरी आलेली आहे. रियानला स्कूलमध्ये सोडलं, देवाचं दर्शन घेतलं आणि मग घरी आलेले आहे. तर श्रावणाच्या महिन्यामध्ये ना, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा श्रावण कधी येतोय ह्याची खूप वाट बघायचो. कारण श्रावण सुरू झालं की जे सण सुरू होतात त्याच्यात खूप मज्जा असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस ना, श्रावण सुरू झालं की श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार दोन्ही दिवशी स्कूलला हाफ डे मिळायचं. त्यामुळे खूप मज्जा यायची. तर कधी एकदाची श्रावण सुरू होते त्यानंतर काय असायचं, खूप सुट्ट्या असायचं. म्हणजे जसं की रक्षाबंधन आलं, नारळी पौर्णिमा आली, 15 ऑगस्ट आलं, गणपती आले, अशा बऱ्याच सुट्ट्या यात म्हणजे या महिन्यामध्ये असतात. त्यामुळे हा महिना माझ्या खूप आवडीचा महिना असायचा आणि खूप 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 आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. तशीच एक आठवण नागपंचमीची आहे. ती म्हणजे कशी माहिती आहे, आमच्या स्कूलच्या बाहेर एक आजी बसायच्या. दरवर्षी न चुकता त्या नागपंचमीला बसायच्या आणि त्यावेळेस त्या रिअल साप घेऊन यायच्या. त्यामुळे ना त्या रिअल सापाला बघण्यासाठी म्हणून आम्ही घाईत स्कूलमधनं निघायचो. सकाळीच यायच्या ॲक्च्युली त्या, म्हणजे आम्ही सकाळी 7:30ला स्कूलला जायचो तेव्हा काही त्या नसायच्या, पण त्याच्यानंतर त्या आलेल्या असायच्या. दरवर्षी न चुकता अजूनही त्या आजी येतात. पण आता रिअल सापाला पूजणं बंद केलेलं आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने आपल्या काही रिस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत पाळीव म्हणजे प्राण्यांविषयी, की प्राण्यांचे हाल करू नका वगैरे वगैरे म्हणून. तर त्यासाठी ते ती आता रिअल साप नाही घेऊन येत. आता त्या एक मूर्ती आणतात पितळेची सापाची, पण त्या येतात. पण ती रिअल सापाची म्हणजे रिअल साप बघण्यासाठी आम्ही इतक्या आतुरतेने स्कूलमधनं बाहेर यायचो. आणि तो रिअल सापाजवळ जवळजवळ मी तुम्हाला सांगते 1 तास तरी, म्हणजे स्कूल 1 वाजता सुटायचं, 12 वाजता सुटायचं, 1 वाजेपर्यंत तरी आम्ही त्या सापाजवळच असायचो. की आत्ता उठतोय का, फना करतोय का, असं फन काढतोय का, किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायचं, तो कसा रिॲक्ट करतोय, तो त्याला काय वाटतोय, तो दूध पितोय का, त्याच्यावर किती कुंकू घातलंय, सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करायचं आणि खूप मज्जा यायची या सणाची. आणि अजून एक आठवण ती म्हणजे लहानपणी आजी आहे ना माझी आजी, ती मला वाटतं ना असं नारळाचं करंज्या करायची, म्हणजे उकडून पिठाच्या करंज्या करायची आणि त्याच उकडल्या पिठाचे असे व्हाईट गोळे तयार करायची. ॲक्च्युली मी कधी खाल्ले नाही आहेत कारण मला नुसते पिठाचे गोळे कधी आवडलेच नाही. पण नागपंचमीला असं म्हणतात की त्याचाच नैवेद्य दिला जातो. तर ती एक आठवणी आहेत. बघा मी तर करत नाही कारण माझ्या घरात मला माहिती आहे देवाला नैवेद्य दाखवणं ओके आहे, पण देवाला नैवेद्य दाखवून ती गोष्ट आपल्या घरामध्ये कोणी म्हणजे मुलांनी किंवा आपल्या मिस्टरांनी खाल्ली पाहिजे, तर त्या गोष्टीचा उपयोग. नाहीतर उगाचच करायचं आणि देवाला फक्त दाखवायचं नैवेद्य आणि नंतर तो डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, याला काहीच अर्थ नसतो. आणि त्या गोष्टी शक्यतो मी टाळते कारण उगाच वेस्टेज करण्यापेक्षा न केलेलं बरं. पण आमची आजी करायची, म्हणजे एकदा का दोनदा पाहिलं होतं. नागपंचमीला पण करतात आणि आय थिंक सो संक्रांतीला पण तसंच करतात गावच्या साईडला. तर तुमच्यापैकी कोणी अलिबागचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की आजही प्रथा चालू आहे का, आजही तशाच गोष्टी केल्या जातात का. कारण बघा माझ्या घरी कसं झालं आहे, आजी आत्ता वारलेली आहे, पप्पाही नाहीत आणि बरेच जण असे आहेत जी देवाघरी गेलेली आहेत. तर त्यामुळे आत्ता ती मज्जा नाही राहिली जशी लहानपणी होती ना. आणि आता लहानपण पण राहिलेलं नाही. सासरवरनं माहेरी जाणं पण तितकंसं होत नाही. आणि इकडे आई असते आमची, पण आई आमची हे काय म्हणजे ह्या गोष्टी जास्त करत नाही कारण तिला माहिती आहे की घरात कोण खाणार नाही. आणि तिची शिकवण आहे ही
जर घरात कोण एखादी गोष्ट खात नसेल तर ती उगाचच बनवून वायफळ वेस्ट करू नका, कारण ती कायमस्वरूपी आम्हाला हेच शिकवत आले की जेवणाची नासाडी झाली नाही पाहिजे. आणि तसंच आता कसं झालं, आमच्या लग्नानंतरसुद्धा आम्ही पण तेच फॉलो करतो आहे आणि मुलांनासुद्धा तेच देणार आहे. आणि चांगली गोष्ट आहे ती, की जेवणाची नासाडी होऊ नये म्हणून. तर तुमच्या काही आठवणी असतील तर त्या माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मुलांच्या टिफिनसाठी असा केक नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठीच नाही तर मुलांना संध्याकाळी चहासाठी किंवा मधल्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे केक देऊ शकता. तर आता मी हे कसं टी केक टाईप बनवलेला आहे, तर तुम्ही छोटे छोटे मफिन्सचे जे कप्स असतात ना त्यामध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता. मुलांना खूप आवडतील आणि मी म्हणेन 15 दिवस आरामात हे केक चालतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब देखील करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग्स. तर तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.